Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications. मायनिंग पिकातले लिफ्ट करप हे अजूनपर्यंत पुराय देशात अशा पद्धतीचे मायनिंग पिकाचे उदक लिफ्ट करिना. आम्ही वी हॅव आस्क्ड द स्पेशल परमिशन फॉर द मिनिस्ट्री ऑफ द फॉरेस्ट अँड एन्व्हायरमेंट. कारण अशा पद्धतीच्या प्रायोगिक तत्वाचे पहिले जे मायनिंग पीक वापरप, दुसरे जे नॅचरल सिस्टीम हे आता जो प्रोजेक्ट जे आम्ही सुल्ला गावात इनोव्हेशन करता असत, साखळी मतदारसंघातली सुल्ला ग्रामपंचायत, पाळी ग्रामपंचायत, वेगे ग्रामपंचायत, कुडणे ग्रामपंचायत, हरवणे ग्रामपंचायत, मये मतदारसंघातली शिरगाव ग्रामपंचायत, होंडा ग्रामपंचायत आणि त्याच्यावर पिसुल्ल्या ग्रामपंचायत, ऑलमोस्ट 10 पिकांचे आम्ही पंप बसयता आणि जवळपास वेगवेगळे 5 मेजर नाले, सुल्लाचो, वेगेचो, हरवळेचो, पिसुल्लेचो आणि शिरगावचो, हे नाले आम्ही पुनर्जीवित करता. हरवळ्यातल्या नाल्यातल्यान हरवळ्याचो धबधबो 365 डे 24/7 तो व्हांवतालो. आता जर तुम्ही पळयशात आम्ही थोडोसो प्रयत्न केल्या उपरांत तो मार्च पर्यंत वयता.